अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडेंनी केलेल्या विश्लेषणानुसार संतांनी छत्रपती शिवाजी महाराजांसाठी भूमी तयार केली होती। मराठी भाषा संतांनी टिकवली। भाषा प्रत्यक्ष जीवनात असावी लागते। भाषा बोलली तर ती जिवंत राहते, नुसती पुस्तकातून आणि ग्रंथातून ती जिवंत राहत नाही। म्हणून भाषा ही जैविक आहे। महाराष्ट्राला सातत्याने पांडुरंगाचं स्मरण मराठीतनं करायला लावणारी ही भाषा संतांनी जिवंत ठेवली, असं विधान 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अध्यक्ष तारा भवाळकर यांनी केलं। माझा मराठाची बोल कवतुके परी अमृतातेही पैजा जिंके असं म्हणणारे ज्ञानेश्वर महाराज। संस्कृत भाषा दैव्य केली, प्राकृत काय चोरापासूनही आली असं ठणकावून सांगणारे आमचे एकनाथ महाराज। तेव्हा ही अभिजात मराठी झाली, त्याचं पायाभरण करणारी ही सगळी मंडळी आहेत। आणि ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांनी राज्य स्थापन केलं त्याचे विश्लेषण करत असताना महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांनी राज्य कसं स्थापन केलं त्याचं विश्लेषण आमच्या न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी असं केलेलं आहे की संतांनी शिवाजी महाराजांच्यासाठी भूमी निर्माण केली होती। कारण मराठी भाषा जी टिकवली ती संतांनी टिकवली। भाषा ही प्रत्यक्ष जीवनात असावी लागते, कारण भाषा ही एक जैविक अशी गोष्ट आहे, जिवंत। जर भाषा बोलली तर ती जिवंत राहते, नुसती पुस्तकातनं आणि ग्रंथातनं ती जिवंत राहत नाही। म्हणून भाषा ही जैविक आहे आणि महाराष्ट्राला सातत्याने पांडुरंगाचं स्मरण मराठीतनं करायला लावणारी ही भाषा संतांनी जिवंत ठेवली आमच्या। आणि आमच्या या संतांच्यामध्ये मुद्दाम आवर्जून सांगते की मराठी साहित्याचा उगम कुठे झाला, अमुक साली शाळा निघाली आणि माणसं शिकायला लागली, हे आमचं आधुनिक पांडित्य झालं। ज्या दिवशी आईने पहिली ओवी आपल्या बाळाला म्हटली असेल त्या दिवशी मराठी भाषा जन्माला आली। कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी, असं म्हणणारा आमचा सावता माळी त्यांनी ही भाषा जिवंत ठेवलेली आहे। फार कशाला, जनाबाई मुक्ताबाई तर आपल्याला माहितीच आहेत की विठ्ठलाला आणि जनाबाई बरोबर दळायला लागला, कांडायला लागला, पाणी भरायला लागला। जनी बैसली नाही आला पाणी नाही सणाला, मुद्दाम बोली भाषेत सांगते, जनी बैसली नाही आला पाणी नाही सणाला, हाती घेऊन घागरी देव निघाले तातडी, जनाबाईला आंघोळ घालायला। ही आमची मराठी भाषा आणि ह्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आहे। या सगळ्यांना मिळून हे अभिजातपण आलेलं आहे। जास्त आत्ता बोलत नाही, पण आमचा हा विठू सगळ्यांना आपल्या पदराखाली घेणारा आहे, आपल्या सावलीखाली घेणारा आहे। या संतांच्या मध्ये अंत्यज म्हणजे ज्याला आज आपण BC आणि OBC वगैरे म्हणतो, ही सगळी मंडळी त्याचे परमभक्त आहेत। हे कुठल्याही शाळेत शिकले नाहीत, त्यांना कोणीही शिकवलं नाही आणि तरीसुद्धा ते मराठीमध्ये काव्य करत होते। याचा अर्थ मराठी फक्त लिखितमध्ये नाही, ती बोलीतनं निर्माण झाली, बोलीमधनं पसरली आणि म्हणून शिवाजी महाराजांना खेड्यापाड्यातले मावळे मिळाले। भाषा ही जिवंत राहिली त्यांच्यामुळे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।